दिशा मॅडम, तुम्हीच तर माझं नाव एकदम करेक्ट ओळखलंस. मीच आहे ती. आता बघू अहिल्या आणखी तुझं काय करतात ते. हजार वेळा लोकांना सांगितलंय की वाईट आहे, पण नाही, सगळ्यांच्या गुड बुक्स मध्ये आली. दिस इज टू मच यार. हे तर दादाला सांगावंच लागेल. तायडे, ही उलटे पिसाची कोंबडी कधी सुधारायची नाही, तिनंच केलं हे समज. नो सर, डोंट वरी, एव्हरीथिंग इज जस्ट परफेक्ट. हो, इव्हेंट खूप सुंदर सुरू आहे आणि लवकरच आपल्या प्रॉडक्टला ब्रँड फेस मिळणार आहे. या नाही, मी इथे काही असेल तर लगेच तुम्हाला अपडेट करतो. येस, थँक्यू सो मच. दादा, काय सुरू आहे? हा, तुला बॅकस्टेजची जबाबदारी दिली होती ना, मग पारूचं नाव कसं काय आलं आहेत? आणि मला एक सांग, आईला दिलेल्या लिस्टमध्ये तिचं नाव पण नव्हतं, मग ही कशी काय आली? आणि पारूचं काय संबंध आहे ती कशाला यार? प्लीज काम डाऊन यार. तिचं नाव नव्हतं त्या लिस्ट मध्ये. मग कसं काय आलं? लास्ट मोमेंटला ऍड केलं. दिशा तीच आहे सगळ्याच्या मागे यार. प्रीतम, डोंट स्टार्ट दिस दिशा ब्लेम गेम अगेन. मी तुला खरंच सांगतोय, तू दिशावर ब्लेम गेम करणार, तिच्यावर सगळे आरोप करणार आणि मग तू ऐक. ओके, बघ, मला माहिती आहे की घरात जे काही झालंय त्यानंतर माझ्यावर विश्वास ठेवणं थोडं कठीण आहे यार, पण तुझ्याशी कधी खोटं बोललोय मी? तू का नाही विश्वास ठेवत आहेस यार? प्रीतम, आजपर्यंत कधीही खोटं बोलला नाहीये माझ्याशी. इतका विश्वास आहे ना त्यांच्यावर, मग आत्ता मनात शंका कशा पाई? आत्ता बी विश्वास ठेवा त्यांच्यावर. तिला हे सगळं करताना मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय. बघ, मी आपल्या आईची शपथ घेऊन सांगतो, ह्या सगळ्याच्या मागे दिशाच आहे. खरं बोलतोस यार दादा, आईची शपथ घेतली ना आता. पारू कुठे? चल. तायडे, अगं असं रडून काय होणार आहे? त्यापेक्षा तू स्पर्धेत भाग घे की. अक्कल आहे का तुला? काय बी बोलतोस वय? त्यापेक्षा मला स्वयंपाक करायला सांग, खुशी खुशी करते मी. पण ते त्यांना हाय फाय बडे बडे माणसांची काम आहे समजे, मला नाही समजणार. पारू, गणी बरोबर बोलतोय. पारूने जर ठरवलं ना तर तिला सगळं जमेल. हाय आदित्य सर, मला नाही जमणार. मी काय आहे ते मला माहित आहे. अरे, तुला खरंच माहिती नाहीये ग तू काय आहेस ते. खरंच तुला जमणार आणि तू भाग घेतेस. नाही सर, मला खरंच नाही जमणार हो. आओ, त्या मुली बघा ना, कसल्या कसल्या सुंदर मुली आहेत, त्या शिकलेल्या आहेत, समजे तयारी करून आलेल्या आहेत. मी नाही टिकणार त्यांच्या समोर. ते तू नको ठरवूस ना, बघणाऱ्यांना ठरवू दे. एक्झॅक्टली. हे बघा सर, मी शपथ सांगते मला नाही जमणार. अरे, काय झालं? काय झालं काय काय विचारतोयस? तिचं नाव लाईव्ह अनाऊन्स झालेलं आहे आणि आता ती भाग घेणार नाही म्हणते. तिने जर यात भाग घेतला नाही तर लोकांना वाटेल आपण त्यांना फसवलंय. इनडायरेक्टली या सगळ्याचा परिणाम आपल्या प्रोडक्टवर होईल. आईचंही नाव खराब होऊ शकतं. काय?
अहिल्या मॅडमचं नाव खराब होईल. हा म्हणजे हे बघ, किर्लोस्कर कधीच खोटं बोलत नाही. तू जर भाग घेतला नाहीस तर लोक कोणाला खोटं ठरवणार? अहिल्या देवी किर्लोस्करांनाच ना. पण सर, मला कसं जमलं हे? त्याची काळजी तू नको करू. मी आणि प्रीतम आम्ही दोघं मिळून तयारी करून घेतो तुझी. हा पण सर, काही गडबड गोंधळ झालं तर? नाही म्हणजे अहिल्या मॅडम ना मला कधी बी माफ करणार नाही. नाही नाही, मला नाही जमणार. नाही, तुला माझ्यावर विश्वास आहे ना? हे बघ, तू काहीच काळजी करू नको. आम्ही दोघं मिळून तुला सगळं शिकू. तू फक्त या स्पर्धेत भाग घे आणि रिझल्टची काळजी करू नको. तो जो लागायचा तो लागू दे. राहिला प्रश्न आईचा, तर आईशी जे बोलायचं असेल ते मी बोलेन. प्लीज. ओके. चल निघूया. चल सापडला. आय परू, हा व्हिडिओ बघ. हा नीट बघ हा व्हिडिओ, ते कसे चालतात वगैरे. ऐक ना, मी काय म्हणतो, सावित्री अत्त्या कुठे येते? ही बघ सावित्री अत्त्या. आहे बघ, पारूला तयार करायची जबाबदारी तुझी आहे. आणि क्विक, लवकर, आपल्याकडे वेळ नाहीये. कमॉन. हो, मी करते. पारू, तुझं लक्ष कुठे आहे? परू, तू व्हिडिओ बघ ना. ते बघ ना कसे चालत आहेत, किती ग्रेसफुली चालत आहेत, चेहऱ्यावर किती चार्म आहे. हा प्लीज प्लीज व्हिडिओ बघ. ओके. 20 मिनिटं उरलेत फक्त नेक्स्ट राऊंड साठी. सावित्री अत्त्या, आवर पटकन. हे समजा ना, माझ्या डोक्यावरनं चाललंय. मला नाही जमणार. पारू प्लीज ट्राय तर कर यार, प्लीज. मी बोलले ना, मला नाही जमणार. न जमण्यासारखं काय आहे? सावित्री अत्त्या पण करेल आपली. मी हो हो ना. हो हो अत्त्या, चल दिखा दे जलवा. हे बघ, असं चालायचं असत. लगेच गिव्ह अप कसं करतेस यार? आयुष्यात चॅलेंजेस घ्यायला शिक ना. दादा दादा दादा, ऐक ना, ती ऑलरेडी घाबरली रे बिचारी. पारू, माझ्याकडे बघ. ओके. हे बघ, मी दाखवत. पोस्चर अप स्ट्रेट, चेहऱ्यावर माज. हा आणि एकाच्या पुढे एक पाय टाकायचे. कळलं? एक्झॅक्ट. एवढं सोपं आहे. हा चल. नाही नको. एकदा ट्राय कर प्लीज. नको. एकदा ट्राय कर. कमॉन कमॉन, ये सेंटर ला. ये सेंटर ला. ये ये. हा या, कमॉन गो. वर बघ पारू, वर बघ, वर बघ पारू. पारू, अगं ऑलरेडी तारे दिसत आहेत. समोर बघ, समोर समोर म्हणजे. हा समोर बघ. कमरेवर हात ठेव, कमरेवर हात ठेव. एक एक हात ठेव, एक हात, एक हात. आणि चेहऱ्यावर स्माईल. ओके, आता तशीच रिटर्न. ओके. तसं नाही, जशी गेली होतीस तसंच परत यायचं. पर तू व्हिडिओ बघत राहा. हा मेकअप करता करता इला व्हिडिओ बघता येईल. काहीतरी केलं पाहिजे. शिवानी, शिवानी हाय, कॅन यू प्लीज अरेंज अ ड्रेस फॉर हर. राधा, तिच्या हेअरचं काही करता येईल. वेलकम बॅक एव्हरीवन. पुन्हा एकदा सगळ्यांचं जोरदार स्वागत आहे. लेट्स मूव्ह टू आवर नेक्स्ट राऊंड, व्हिच इज द रॅम्प वॉक राऊंड.
अचिती सावंत. सगळ्याची मेहनत घेतली ती या क्षणासाठी तर घेतली. मिस पारू तुमची वेळ संपत आली आहे, प्लीज स्टेजवर या. पारू हीच ती वेळ आहे. आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही त्या सगळ्यांना खोटं ठरवायची हीच ती वेळ आहे पारू. कम ऑन, यू कॅन डू इट पारू. तिकडे बघ, तुझे बाबा, तुझा भाऊ तुझ्याकडे डोळे लावून आहेत. पारू जा, त्यांना खूप अपेक्षा आहेत पारू तुझ्याकडून. परंतु जिंकशील किंवा हरशील त्याच्याशी त्यांना काहीच घेणं देणं नाहीये. त्यांना फक्त त्यांची पारू आत्मविश्वासाने लोकांच्या डोळ्यात डोळे घालून या सगळ्या माणसांसमोर स्टेजवर चालताना बघायचं आहे पारू. आणि फक्त हीच लोक नाही, लाखो लोक तुझ्याकडे बघत आहेत पारू. तुला माहिती कित्येक मुली स्वतःला तुझ्यात बघत आहेत. खरंच तू स्टेजवर टाकलेलं प्रत्येक पाऊल त्यांना आत्मविश्वास देईल. कमान पारू, आता ते आल्यावर गिवअप करू नको. यू कॅन डू इट पारू. पारू पारू ही वेळ तुझ्यासाठी थांबली आहे, सगळं जग तुझ्यासाठी थांबलं आहे. कमॉन पारू, यू कॅन डू इट. इथपर्यंत आल्यावर गिवअप करू नकोस प्लीज. कमॉन, डोळे बंद कर, डोळे बंद कर, खोल श्वास घे. देवी यायचा विचार कर. आणि दाखवून दे या जगाला खरी पारू. यस,
हो पा रो शेजारी उभी सुरू करूयात. मिस पौर्णिमा प्लीज स्टार्ट. पारू गो.